नमस्कार, मी शरद. तुमचं शरद पाटील रेसिपी आपल्या मराठी चॅनलवरती खूप खूप मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज आपण दिवाळी फराळातील नानकटाईची रेसिपी पाहणार आहोत. ट्रस्ट मी काही इतकी टेस्टला जबरदस्त नानकटाई तयार होते. मी मित्रांनो तुमच्याबरोबर अगदी प्रोफेशनल बेकरीमधून जसे आपण नानकटाई खरेदी करतो अगदी प्रोफेशनल पद्धतीने हलव्यासारखी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करून बघा. अगदी परफेक्ट बेकरी स्टाईल तयार होते. तसे मित्रांनो आपण ही नानकटाई बिना ओव्हनचा वापर करून कढईमध्ये तयार करणार आहोत. आपण मित्रांनो ही नानकटाई अगदी घरचे साहित्य वापरून अगदी प्रोफेशनल वेमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुमची नानकटाई एकदम बेकरी स्टाईल तयार होईल. तसे मित्रांनो आपण इथे नोटीस करू शकता आपण हे नानकटाई ओव्हनचा वापर न करता कढईमध्ये बेक केलेले आहे. तरी आपण पाहू शकता नानकटाईला बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. तसे हे बघा नानकटाई किती खुसखुशीत तयार झालेले आहेत. जर तुम्हाला असेच एकदम परफेक्ट खुसखुशीत नानकटाई बनवायची असतील तर ही रेसिपी स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हे बघा एकदम परफेक्टली ही नानकटाई खुसखुशीत तयार झालेली आहे, अगदी बिस्किटासारखीच. तसे मित्रांनो चवीची गॅरंटी मी घेत आहे. अतिशय टेस्टी ही नानकटाई तयार होते. नक्की तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग जास्त विलंब न करता टेस्टी डिलिशियस मी अशी बेकरी स्टाईल नानकटाई बनवायला सुरुवात करूया. बेकरी स्टाईल नानकटाई बनवण्यासाठी सर्वप्रथम मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला अर्धा कप इतकं साजूक तूप ॲड करून द्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही इथे साजूक तुपाच्या जागी बटरचा वापर केला तरी पण चालेल. जर मित्रांनो तुम्हाला इथे टेस्टी नानकटाई बनवायची असेल तर कंपल्सरी तुम्हाला इथे बटर नाही तर साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. आता आपल्याला साजूक तुपामध्ये ॲड करायचं आहे 1/3 कप इतकी पिठी साखर. तुम्ही इथे पावडर शुगरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करा. मला थोडेसे स्वीट इथे नानकटाई आवडतात, दॅट्स वाय मी इथे थोडंसं जास्त साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. आता आपल्या साजूक तूप आणि पिठी साखर याप्रमाणे एका विस्करच्या सहाय्याने मिक्स आउट करत छानपैकी एकाच डायरेक्शन फिरवून आपल्याला एकदम फ्लफी असं करून घ्यायचं आहे. ही स्टेप करणं मित्रांनो खूपच इम्पॉर्टंट आहे. या स्टेपमुळेच आपली नानकटाई एकदम खुसखुशीत अशी तयार होईल. एकदम परफेक्ट बेकरीसारखं नानकटाईला आपल्या लुक येईल. हे बघा आपण व्हिडिओमध्ये नोटीस करू शकता जसं जसं मी विस्करच्या सहाय्याने आपलं साखर आणि साजूक तूप फेटत आहे ते बघा आपलं मिश्रण पाहू शकता थोडंसं व्हाईटिश असं होत आहे. हे बघा मित्रांनो साधारणतः तुम्ही 5 मिनिटांनंतर पाहू शकता पावडर शुगर आणि साखर आपण छानपैकी फेटून येते. हे बघा एकदम क्रीमी असं मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. हे मिश्रण मित्रांनो आपण जितक्या चांगल्या प्रकारे फेटू तितकंच हे मिश्रण क्रीमी आणि फ्लफी तयार होईल. आता या मिश्रणामध्ये आपल्याला सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत. त्याकरिता मी बाउलवरती एक स्ट्रेनर ॲड करून देत आहे. स्ट्रेनरमध्ये आपल्याला 1 कप इतका मैदा ॲड करून द्यायचा आहे. जर तुम्हाला पौष्टिक नानकटाई बनवायची असेल तेव्हा तुम्ही इथे मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी पण चालेल. तसं आपल्याला ॲड करायचं आहे 1/2 कप म्हणजे 1/4 कप इतका बेसन ॲड केल्याने आपल्या नानकटाईला छान असं टेक्स्चर येतो. 2 टेबलस्पून इतके म्हणजे 2 मोठे चम्मच इतके बारीक रवा. जर आपल्याकडे रवा इथे जाड असेल तेव्हा तुम्ही तो रवा मिक्सर जारमध्ये चालून त्याला बारीक करू शकता. रवा इथे आपल्याला कंपल्सरी ॲड करायचा आहे. रवा ॲड केल्याने आपली नानकटाई अगदी बेकरी स्टाईल क्रंची खुसखुशीत अशी तयार होते. त्याचप्रमाणे आपल्याला ॲड करायचा आहे अर्धा चमच इतकी बेकिंग पावडर. बेकिंग पावडर नसेल तेव्हा तुम्ही अगदी 1/2 चमचा इतका बेकिंग सोडा वापरू शकता. 1 चमच इतकी विलायचीची पावडर. रेसिपी हवी असेल डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. 1/2 चमच इतकं मीठ. अगदी मीठ आपल्याला इथे चिमूटभर घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ ॲड केल्याने त्या पदार्थाची चव आणखीनच वाढली जाते. नक्की ॲड करा. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छानपैकी याप्रमाणे चाळणीच्या सहाय्याने चाळून घ्यायचे आहेत. ही रेसिपी मित्रांनो मी एकदम परफेक्ट तुमच्याबरोबर बेकरी स्टाईल शेअर केलेली आहे. जर तुमची परफेक्ट रेसिपी बनली नाही तर मी इथे ऑल टाईम आहे. लगेच तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की रेसिपी बनवतावेळी तुम्ही कोणता प्रॉब्लेम फेस केला किंवा कोणता प्रॉब्लेम तुम्हाला आला. हे बघा सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी चाळून झालेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छानपैकी आपल्या हाताच्या सहाय्याने याप्रमाणे मिक्स आउट करत या मिश्रणाचं छानपैकी एक स्मूथसर असं कणिक आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तसं मित्रांनो आपल्याला एक खूपच महत्त्वपूर्ण टिप इथे लक्षात ठेवायची आहे. नानकटाईचं पीठ आपल्याला मळतावेळी इथे आपल्याला एकही थेंब पाणी किंवा दूध वापरायचं नाहीये. जर तुमचं डव एकदम व्यवस्थितपणे बाइंडिंग स्वरूपात येत नसेल तेव्हा मित्रांनो आपण असं समजून जायचं आहे की आपल्या मिश्रणामध्ये आपण ॲड केलं साजूक तुपाचं प्रमाण थोडंसं तर कमी झालेलं आहे. तेव्हा तुम्ही आवश्यकतेनुसार त्यामध्ये साजूक तूप ॲड करून आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्टली मीडियम टाईप कन्सिस्टन्सीवर डव इथे तयार करू शकता. मी मित्रांनो तुमच्याबरोबर एकदम परफेक्ट मेजरमेंट घेऊन ही नानकटाईची रेसिपी शेअर केलेली आहे. त्याने तुमची एकदम परफेक्ट ही नानकटाई 300 ते 350 ग्राम इतक्या वेटने तयार होईल. हे बघा मित्रांनो साधारणतः तुम्ही इथे
आहे 2 मिनिटांनंतर पाहू शकता आपलं परफेक्ट इथे नानकटे डव तयार झालेला आहे। हे बघा आपल्या एकही थेंब दूध किंवा पाणी न टाकता याप्रमाणे मीडियम टाईप कन्सिस्टन्सी सॉफ्ट असं डव इथे मळून घ्यायचा आहे। आता नानकटे तयार करण्यापूर्वी आपल्याला एक स्टेप करायची आहे। आता मित्रांनो आपल्याला नानकटाई बेक करण्यासाठी नानकटाईसाठी आपल्याला कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवायची आहे। त्याकरिता मित्रांनो हाय फ्लेमवरती एक कढई मी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे। कढईमध्ये आपल्याला सेंटरला एक वाटी ॲड करायची आहे। माझा स्टँड थोडासा छोटा आहे, दॅट्स वाय मी इथे वाटी ॲड केलेली आहे। आता ही कढई आपल्याला एका ढाकणाने याप्रमाणे कव्हर करून देऊन छानपैकी ही कढई आपल्याला हाय फ्लेमवरती 10 मिनिटांकरिता प्रीहीट करून घ्यायची आहे। कढई मित्रांनो जोपर्यंत आपली प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण नानकटाई बनवायला सुरुवात करूया। आता नानकटाई बेक करण्यासाठी मी या प्लेटचा वापर करणार आहे। या प्लेटमध्ये मी नानकटाई बेक करणार आहे। प्लेट घेतावेळी मित्रांनो आपल्याला जे आपण कढई प्रीहीट होण्यासाठी ठेवली आहे त्या कढईच्या मापाचीच घ्यायची आहे, म्हणजे कढईमध्ये व्यवस्थित बसली जाईल। आता ह्या प्लेटला मी छानपैकी बटरनी सर्वप्रथम याप्रमाणे ग्रीस आउट करून घेत आहे। बटरऐवजी मित्रांनो तुम्ही साजूक तुपाने देखील ग्रीस आउट करू शकता। बटरने याप्रमाणे प्लेटला ग्रीस केल्याने आपली नानकटाई बेक झाल्यानंतर प्लेटमधून एकदम इझिली रिमूव्ह होईल। हे बघा प्लेटला ग्रीस आउट करून झालेला आहे। आता ही ग्रीस केलेली प्लेट आपल्याला थोड्या वेळाकरिता साईडला ठेवून द्यायची आहे। आता मी इथे आपण तयार केलेलं नानकटाईचं पीठ घेतलेलं आहे। पिठाला आपल्याला सर्वप्रथम याप्रमाणे हाताच्या सहाय्याने मळून थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे। आता या नानकटाईच्या पिठामधून आपल्याला छोटासा असा बॉल त्या काढून घ्यायचा आहे। तुम्हाला जेवढी मोठी नानकटाई हवी आहे तेवढा मोठा तुम्हाला बॉल इथे काढायचा आहे। आता या बॉलला छानपैकी याप्रमाणे हाताच्या सहाय्याने थोडंसं याप्रमाणे मळून स्मूथ करून घ्यायचं आहे। या पद्धतीने गोळा स्मूथ करून झाला का तर दोन्ही हाताच्या मदतीने याप्रमाणे राऊंड फिरवत त्याचा बॉल तयार करून घ्यायचा आहे। आता या तयार केलेल्या बॉलला आपल्याला थोडंसं सेंटरला याप्रमाणे प्रेस करायचं आहे। आता या प्रेस केलेल्या जागेमध्ये माझ्याकडे थोडेसे इथं पिस्ताचे काप आहेत। आता याप्रमाणे मी पिस्ताचे स्लाइस एक एक घेऊन नानकटाईच्या सेंटरला मी प्लेस करून देणार आहे, जेणेकरून आपली नानकटाई छान सुंदर दिसेल। हे बघा मित्रांनो तुम्ही पाहू शकता अगदी पेड्यासारखा लुक आपल्या नानकटाईला आलेला आहे, खूपच डिलिशियस। आता ही तयार नानकटाई मी आपण ग्रीस केलेल्या प्लेटवरती प्लेस करून देत आहे। हे बघा मित्र आपण पाहू शकता खूपच टेस्टी आपली इथे एक नानकटाई तयार झालेली आहे। याच पद्धतीने मित्रांनो आणखीन एक नानकटाई मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे। सर्वप्रथम नानकटाईच्या डव मधून आपल्याला गोळा एक काढून घ्यायचा आहे आणि त्याला याप्रमाणे हाताच्या सहाय्याने स्मूथ करून घ्यायचा आहे। आता हा गोळा आपल्या दोन्ही हाताच्या सेंटरला ठेवून छानपैकी राऊंड करत याचा स्मूथसर असा बॉल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। हे बघा मित्रांनो या पद्धतीने आपल्याला एकदम स्मूथसर असा बॉल या मिश्रणाचा करून घ्यायचा आहे। आता या बॉलच्या सेंटरला थोडंसं प्रेस करायचं आहे। आता या प्रेस केलेल्या जागेमध्ये आपल्या गार्निशिंगसाठी एक पिस्ताची स्लाइस याप्रमाणे ठेवून द्यायची आहे। नानकटाईच्या गार्निशिंगसाठी मित्रांनो तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, काजू बदाम पिस्ता तसेच चारोळी देखील वापरू शकता। हे बघा किती सुंदर असा लुक आपल्या नानकटाईला आलेला आहे। हे बघा मित्रांनो आपण इथे पाहू शकता मी सेम वेने इथे सर्व नानकटाई तयार करून घेतलेले आहेत। तसं मित्रांनो आपण इथे नोटीस केलं का मी सर्व नानकटाईच्या मध्ये थोडं अंतर ठेवलेलं आहे, जेणेकरून आपली नानकटाई बेक झाल्यानंतर फुलली जाते, ते एकमेकांना चिपकली जाणार नाही। आता ही नानकटाई आपली बेक करण्यासाठी रेडी झालेली आहे। कढई देखील मी 10 मिनिटांकरिता छानपैकी हाय फ्लेमवरती आपली प्रीहीट करून घेतलेली आहे। आता हे प्रीहीट केलेल्या कढईमध्ये एकदम केअरफुली मी आपलं नानकटाईचं ताट याप्रमाणे प्लेस करून दिलेलं आहे। आता मित्रांनो मी आपली गॅसची फ्लेम एकदम स्लो करून देत आहे। आता आपल्या हे कढई छानपैकी आपल्या प्लेटने कव्हर करून द्यायची आहे। आता मित्रांनो आपल्या लो फ्लेमवरती हे नानकटाई छानपैकी किमान 20 मिनिटांकरिता बेक करून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम आपल्याला एकदम इथं स्लो ठेवायची आहे। जर मित्रांनो आपण माझी व्हिडिओ इतपत पाहत असाल तर प्लीज माझ्या सबस्क्राइब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका। मित्रांनो चॅनलला सबस्क्राइब करणं बिलकुल निशुल्क असतं, त्याकरिता आपल्याला कोणत्याही प्रकारचे चार्जेस इथे पेड करावे लागत नाहीत। नानकटाई मित्रांनो मला बेक होण्यासाठी ठेवून साधारणतः इथे 20 मिनिटं झालेले आहेत। आता मी आपलं ढाकण काढून आपली नानकटाई बेक झाली की चेक करत आहे। वाव मस्तच। हे बघा किती सुंदर अशी नानकटाई आपली इथे बेक झालेली आहे। हे बघा किती मस्त अशी नानकटाई आपली फुलली गेलेली आहे। या स्टेजला आपली नानकटाई अतिशय स्मूथ अशी नरम आहे। बट मित्रांनो हवेच्या संपर्कात नानकटाई आल्याने ती जसजशी थंडी होत जाईल ती तसं खुसखुशीत आणि मस्तपैकी अशी क्रिस्पी बनेल। आता मित्रांनो आपल्याला ह्या नानकटाई पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत। हे बघा मित्रांनो साधारणतः 20 मिनिटांकरिता नानकटाई मी इथे पूर्णपणे थंड करून घेतलेल्या आहेत। आता मी तुम्हाला एक नानकटाई इथे उचलून दाखवणार आहे। हे बघा अतिशय क्रिस्पी आपली नानकटाई इथे तयार झालेली आहे। तसे मित्रांनो आपण इथे पाहू शकता बिना ओव्हनचा उपयोग करून आपण कढईमध्ये अतिशय भन्नाट अशी नानकटाई इथे तयार केलेली आहे। हे बघा नानकटाईचा कलर पाहू शकता अतिशय सुंदर असं एकदम लाईटसर असं गोल्डन ब्राऊन आलेला आहे। हे बघा एक नानकटाई तुम्हाला उचलून दाखवलेली आहे। अतिशय इझिली आपली नानकटाई इथे रिमूव्ह झालेली आहे। नानकटाईच्या मागे बघा किती सुंदर असं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे।
हेच ते साईन आहे की आपली नानकटाई एकदम व्यवस्थितपणे आणि परफेक्टली बेक झालेली आहे. तसं मित्रांनो हे बघा आपण पाहू शकता सेकंड बॅच देखील आपली नानकटाईची इथे मी बेक करून घेतलेले आहे. जे नानकटाईचं डव बाजूलाच राहिलेलं होतं त्याचं मी आणखीन इथे नानकटाई तयार करून घेतलेले आहेत. मी इथे मोठ्या साईजमध्ये नानकटाई तयार केली आहे, तुम्ही छोट्या देखील करू शकता. तसेच हे बघा मित्रांनो आपण पाहू शकता हे नानकटाई बघा एकदम सुंदर अशा बेक झालेल्या आहेत. कलर बघा नानकटाईला किती सुंदर असा आलेला आहे. आता मी तुम्हाला हे डिलिशियस नानकटाई सर्व करून दाखवणार आहे. नानकटाई सर्व करण्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटवरती मी नानकटाई सर्व करून देत आहे. नानकटाई मित्रांनो दिसायला जितकी सुंदर दिसते चवीला तितकीच अफलातून तयार झालेली आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने आणि हेच साहित्य वापरून तुम्ही नानकटाई तयार करून बघा. नक्की तुमची नानकटाई अगदी प्रोफेशनल वेमध्ये बेकरी स्टाईलच तयार होईल. सो मित्रांनो नानकटाई सर्व केलेली आहे. कशी वाटली आपल्याला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तसं रेसिपी आवडेल रेसिपीला नक्कीच एक लाईक करा. त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींकडे शेअर करा जेणेकरून आणखी नवनवीन लोक आपल्या चॅनलशी जोडले जातील. जर मित्रांनो आपण माझी व्हिडिओ इतपत पाहता तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. तसंच बघा मित्रांनो एक नानकटाई मी तुम्हाला सेंटरमधून ब्रेक करून देखील दाखवत आहे. हे बघा अतिशय क्रिस्पी आपली नानकटाई इथे तयार झालेली आहे. अगदी खुसखुशीत अशी आपली बेकरी स्टाईल नानकटाई इथे तयार झालेली आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता अतिशय आपल्या नानकटाईचा सुरा होता आहे. इतकी खुशखुशीत आपली नानकटाई तयार झालेली आहे. जर तुम्ही माझ्या सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप पद्धत फॉलो करून ही रेसिपी बनवली तर कधीही तुमची रेसिपी फेल जाणार नाही. इतकी परफेक्ट रेसिपी तुमच्यावर शेअर केलेली आहे. तर येत्या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्व रशी प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.